जून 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 महिना तर आता जुलैपर्यंत हाफ मंथ ऑफ जुलै 5 कन्फर्म डेंगी केसी आढळले म्हापशा. सो त्यातल्यो आंगोडान 3 आणि खोर्ले 2 आणि ते वेगळे डेटींचे आसात. सगळे वांगडाच येवंक ना. एक 5 तारखेर आयल्या, एक 15 तारखेर आयल्या, दुसरी 2 जुलै आयल्या, एक 6 जुलै आयल्या. अशें शिपडून आयल्या. तरी आसतना आमी प्रिवेंटीव मेजर्स घेतलेले आसा. म्हापशा शहरान आता जून महिन्यापासून मलेरिया आणि डेंग्यूचो पैदास मोठ्या प्रमाणात जाल्लो आसा आणि ही डेंग्यू लागण म्हापशा शहरान, खोर्ली भागान आणि आंगणीत मोठ्या प्रमाणात रुग्ण सापडलेले आसात. आणि हे रुग्ण सापडपाचे कारण म्हणजे हितून हेल्थ ऑफिसर आणि नगरपालिका यांचे दोगांचे दुर्लक्षित जाल्या कारणान ह्यो गोष्टी जाल्ल्यो आसा. आणि टायर असो, ते कट्ट्यो असो, तुझे ते वाजाचे कोंडे असतात, म्हणजे वाजाची खरे आम्ही ते पोट पळयता पण त्याच्या सकलची आमी प्लेट दवरतात. प्लेटीन जे उदक साठोवन रावता हितून मलेरिया जाता. किंवा पावसाचे जे वावजड बसता घरान आणि त्या तुझ्या ज्या स्टेरकेसीचे वावजडीचे उदक बसता त्या वावजडीच्या उदकान सुद्धा मलेरिया, डेंग्यूचे हे जळारी तयार जाता. We had this malaria and dengue awareness campaign with the help of cadets from One Goa Battalion NCC, Kanata High School sub-unit, and we have gone around all the houses around the school, and we have made awareness among all the households over here regarding the spread of malaria and mosquito breeding. I think this will create awareness and help a little bit.